कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात MIDC मध्ये जे 17 रस्त्यांचं काँक्रीटीकरणाचं काम MMRDA माध्यमात जे सुरू झालेलं आहे, या 17 रस्त्यांमध्ये दुतर्फा बऱ्यापैकी वृक्षराजीने आहे. मोठमोठी झाडं आहेत, साधारण सुमारे 25 ते 30 वर्षापूर्वीची झाडं आहेत. आमच्याकडे दोन प्रस्ताव आलेले आहेत, एक म्हणजे 4 झाडं तोडण्याचा एक प्रस्ताव आहे आणि एक 24 झाडांचा प्रस्ताव आहे. कालच्या बातम्या आलेल्या आहेत 110 वगैरे झाडं तोडायची आहेत किंवा काय, असा कुठलाही प्रस्ताव महापालिकेकडे आलेला नाही. आलेल्या 24 झाडांच्या आणि या 4 झाडांच्या अनुषंगानेच आज खरं तर माझा हा सर्वे आहे. आमच्याकडे प्राप्त झालेल्या अर्जानंतर आम्ही संपूर्ण परिसराची पाहणी करतो. जास्तीत जास्त झाडं आपल्याला कशी वाचवता येतील हा आमचा पहिला प्रयत्न असतो. जी झाडं कॅरेजमध्ये येतील की ज्याला वाचवता येणे शक्य नाही, त्याचा पहिला पर्याय आम्ही ऑप्शन निवडू की त्याला पुनर्रोपण कसं करता येईल त्याच परिसरामध्ये. आणि पुनर्रोपण ज्या झाडांचं शक्य नाही अशीच झाडं फक्त काढण्यासाठीचा मग आम्ही प्रस्तावित करू. आम्ही आत्ता जिथे सूचना दिलेल्या आहेत की तुम्हाला जी झाडं बाधित होणार किंवा ज्या तुम्हाला 17 रस्ते जे तुमच्याकडे आहेत त्या 17 रस्त्यांच्या अनुषंगाने आम्हाला तुम्ही सर्वे करून द्या की तुमच्या कॅरेजमध्ये किती झाडं येणार आहेत, वाचणार किती आहेत. आणि याचा संपूर्ण तपशील जेव्हा आमच्याकडे येईल तेव्हा आम्ही प्रत्येक झाड पुन्हा एकदा आम्ही पाहून घेऊ. जी काही संख्या असेल ती प्रत्येक संख्या एकेने एक झाड आम्ही सर्वे करून आमच्या सर्वेमधनं पाहून घेऊ आणि त्याच्यानंतर आम्ही ठरवू की यातले किती पुनर्रोपण करता येतील, यातले किती वाचवता येतील, किती झाडांच्या बाबतीत फांद्या तोडून प्रश्न निकाली काढता येईल, हा सर्व सोडवू.